श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, भावगीतात शब्द आणि भावना महत्त्वाच्या असतात. शब्दांच्या उच्चारातील नाद व स्वर ऐकणाऱ्यास भावनेकडे नेतो. जसा भाव तसा ताल. तालाची लय भावानुरूप लवचिक असते. एखादे भावगीत लोकप्रिय होण्यात या सगळ्याचा एकत्रित सहभाग असतो. म्हणूनच अशी गाणी कित्येक वर्षानंतरही आपल्याला मोहिनी घालतात. श्रोते हो, गीत नाग देशपांडे यांचे, संगीतकार राम फाटक व गायक सुधीर फडके या त्रयीचे लोकप्रिय गीत डाव मांडून भांडून मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. शब्द स्वरांच्या भक्कम आधारे हलकी फुलकी स्वररचना अन तालातल्या खेळकरपणाने सजलेले हे गीत आहे. सुधीर फडके यांचे गायन विशेष लक्ष देऊन ऐकण्यासारखे आहे. त्यांच्या स्वर, शब्द आणि उच्चाराचा संगम या गाण्यात चित्तवेधक झाला आहे. सुधीर फडकेंची गाणी आवडणाऱ्या आणि सुगम संगीत गाणाऱ्या प्रत्येक गायकाला हे गीत गाऊन पाहण्याचा मोह झाला आहे. फक्त 5 शब्दांचा मुखडा आहे. सर्वसाधारणपणे ध्रुवपदामध्ये पहिली ओळ असते व दुसरी ओळ असते. त्याला आपण साइन लाईन आणि क्रॉस लाईन असे म्हणतो. या गाण्यामध्ये तशी क्रॉस लाईन नाही. मुखड्यातले 3 शब्द क्रॉस लाईन सारखे उपयोगात आणले आहेत. त्याला दुसरी ओळ म्हणायचे इतकेच हे मुखड्यामध्ये येते. इथे संगीतकार राम फाटक यांची प्रतिभा दिसते. संपूर्ण गीतामध्ये संगीतकाराच्या प्रतिभेला बहर आलेला आहे. श्रोते हो, संगीतकाराने गाण्यातला प्रत्येक शब्द तालातल्या लयीबरोबर बांधलाय. श्रोते हो, आजच्या या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको या गाण्याविषयी थोडीशी माहिती मी लता जाधव सादर करीत आहे. संगीतकाराने गाण्यातल्या प्रत्येक शब्द तालातल्या लयीबरोबर बांधलाय आणि गायक सुधीर फडकेंनी स्वर शब्दांचा महाल उभा केलाय. उत्तर सुरांमधले हे खेळकर असे आर्जव आहे. हे सुरेल आर्जव खेमटा तालात बांधताना तबला व ढोलक असा दुहेरी उपयोग केलेला आहे. आकाशवाणीवर संगीतकार राम फाटक यांनी अनेक ऑपेरा सादर केले. हिराबाई बडोदेकर, जे.एल. रानडे, काणेबुवा यांच्या गायनाचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्या काळात हलक्या फुलक्या भावपदांची मोहिनी रामभाऊंच्या मनावर पडली. पुणे आकाशवाणीच्या उषा आरगडे यांनी रामभाऊंच्या काही आठवणी सांगितल्या. त्या सांगतात, रामभाऊ नेहमी गाण्यात तल्लीन असायचे. त्यांच्या मनात 24 तास संगीत हा एकमेव विषय असे. त्यांच्या डोक्यात सतत संगीत विषयक अनेक कल्पना येत. नंतर त्या कल्पना प्रत्यक्षात येत असत. डाव मांडून भांडून मोडू नको हे गीत नाग देशपांडे यांचे. नागोजीराव घनश्याम देशपांडे हे त्यांचे पूर्ण नाव. त्यांचे बालपण सेंदुर्जनला गेले. पुढल्या प्रवासात खामगाव, मेहकर, नागपूर येथे त्यांचे वास्तव्य होते. खामगाव हायस्कूलमध्ये शिकत असताना बालकवी गोविंदाग्रज, केशवसूत, यशवंत, गिरीश, माधव जुलियन, अनिल यांच्या कविता त्यांच्या वाचनात आल्या आणि त्यांचे मन कवितेकडे ओढले गेले. नागपूरला शिकत असताना ग्रे, टेनिसन, कोलरिज, इलियट यांच्या इंग्रजी कविता त्यांच्या वाचनात आल्या. नाग देशपांडे यांनी 1929 पासून कविता लेखनास प्रारंभ केला. त्यांच्या मते कविता ही अनंत रूपिणी आहे. अमकाच एक प्रकार म्हणजे कविता नाही. व्याख्येच्या चौकटीत कवितेला बंदिस्त करणे योग्य नाही. इतकेच काय, यमक व अनुप्रास आपोआप येतात, मुद्दाम करावे लागत नाहीत असे ते म्हणत. डाव मांडून भांडून मोडू नको हा प्रेमाचा संवाद आहे. त्यात संसाराचा डाव आहे. गाण्यातील शब्दांमध्ये स्त्रियांच्या मनाचे पैलू दिसतात. हा संवाद पूर्णतः नायकाकडूनच आहे. तो तिला सारे काही प्रेमाने सांगतो आहे. मनासारखा मांडलेला संसाराचा डाव मोडू नको हे तो लटक्या प्रेमाने सांगतो आहे. भांडण होऊ शकते,
या भीतीने आधीच तो भांडू नको असे सांगतोय. हा संवाद एकपात्री असला तरी दोघांचा वाटतो. खरं म्हणजे तिचे मौन या शब्दात बोलके झाले आहे. अर्थात नायकाच्या आर्जवातला लढिवाळपणा शब्दात, स्वरात व उच्चारात दिसतो. संगीतकार राम फाटक यांच्याकडे बाबूजींनी आणखीही काही भावगीते गायली आहेत. बाबूजींचा शास्त्रीय संगीताचा पाया पक्का होता आणि भावनेने ओथंबलेल्या आवाजामुळे त्यांचे प्रत्येक गाणे आपले स्वतःचे असे झाले. संगीताच्या शब्दकोशात सुधीर फडके या शब्दाचा अर्थ भारतीय संगीतातील संस्कृती सांभाळून गायलेले संस्कारक्षम गाणे असाच आहे. चला तर श्रोते हो, ज्या गाण्याविषयी इतकी सारी माहिती आज आपण घेतली आहे, आता घेऊयात या गाण्याचा आस्वाद. एखाद्या गाण्याची जेव्हा आपण माहिती घेतो, ते गायन कशा पद्धतीने रचलंय, ते कसं गायलंय ही माहिती जेव्हा आपण घेतो, तेव्हा त्या गाण्यातील खूप सारे बारकावे आपल्यासमोर उलगडत जातात. चला तर या माहितीसोबतच आता ऐकूयात सुधीर फडके यांच्या सुमधुर आवाजातील हे गीत खास श्रोत्यांसाठी. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. आणले तू तुझे सर्व मी आणले, आणले तू तुझे सर्व मी आणले, सर्व काही मना सारखे मांडले. तूच सारे तुझे दूर ओढू नको, ओढू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. सोडले मी तुझ्या भोवती सर्व गे, सोडले मी तुझ्या भोवती सर्व गे. चंद्र ज्योती रसाचे रूपे फुगे, फुंकरीने फुगा हाय फोडू नको, फोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. गोकुळीचा सखा तूच केले मला, गोकुळीचा सखा तूच केले मला. कौतुकाने मला हार तू घातला, हार हासून घालून तोडू नको, तोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. काढले मी तुझे नाव तू देखिले, काढले मी तुझे नाव तू देखिले, आणि माझे पुढे नाव तू देखिले. तूच वाचून लाजून खोडू नको, खोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून